नमस्कार मित्रांनो, एसओसी क्लासिक टेक मध्ये आपलं स्वागत आहे। आज आपल्याला बघायचं आहे सेकंड व्हिडिओ आणि याच्यामध्ये आपल्याला अँटोनिम्स बघायचे आहेत, म्हणजे विरुद्धार्थी शब्द बघायचे आहेत। मित्रांनो, एकदा का जर तुम्ही व्हिडिओ पाहिला तर सर्व शब्द तुम्हाला पाठ होऊन जातील। आणि मित्रांनो, जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राइब केले नसेल तर सर्वात अगोदर सबस्क्राइब करा, या व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांना शेअर करा। चला तर सुरुवात करूया। तर बघा मित्रांनो, एक टेस्ट आहे तुमच्यासाठी, म्हणजे जे आपण मागच्या व्हिडिओमध्ये जे काही आपण इथं शिकलो आहे की नाही, ती टेस्ट इथं तुम्हाला दिलेली आहे। म्हणजे तुम्हाला काय करायचं आहे, मागचा व्हिडिओ जर तुम्ही बघितला असेल तर तुम्हाला ऍक्टिव्हचा, ऍडव्हर्सिटीचा, अक्यूजचा, अपस्टेनचा, इम्पेसिलिटीचा, याचे तुम्हाला जे काही विरुद्धार्थी शब्द आहे ते तुम्हाला लिहिता येतील। मग तुम्हाला हे लिहायचे आहेत आणि पाच पैकी किती बरोबर आले हे तुम्हाला सांगायचं आहे। आणि या सगळ्यांचं उत्तर तुम्हाला कमेंट करायचं आहे या व्हिडिओच्या, किती बरोबर येतील हे आपण नंतर बघूया। चला सुरुवात करूया आजच्या आपल्या या व्हिडिओला। तर बघा मित्रांनो, पहिला शब्द इथं आपल्याला दिला तो म्हणजे अग्रेसिव्ह। अग्रेसिव्ह म्हणजे काय, आक्रमक होणे। तुम्ही बघितलं असेल एखादा व्यक्ती जर भांडणं करत असेल, खूप रागवला, तर आपण म्हणतो किती अग्रेसिव्ह आहे तो। तर अशा प्रकारचा शब्द आहे। तर याचा जो अपोजिट वर्ड आहे किंवा त्याला आपण अँटोनिम्स म्हणतो तो आहे पीसफुल, म्हणजे शांतीप्रिय। त्याला फक्त शांती पाहिजे, ठीक आहे, एकदम आरामशीर तो काम करतो। त्यानंतर आहे एलियन। तुम्ही बघितलं असेल पिक्चर सुद्धा बघितलं असेल एलियन, आपण म्हणतो एलियन म्हणजे काय, परके लोक। एलियन म्हणजे काय, परके म्हणजे दुसऱ्या ग्रहाहून आलेले, म्हणजे त्या परके असतात, ठीक आहे, त्याला आपण एलियन असं म्हणतो। याचा विरुद्धार्थी काय आहे तर आहे इंडिजिनस। इंडिजिनस म्हणजे मूळ रहिवाशी, ठीक आहे, मूळ रहिवाशी, त्याला आपण इंडिजिनस असं म्हणतो। त्यानंतर आहे अलॉ। अलॉ म्हणजे काय, मान्यता देणे। अलॉ म्हणजे काय, मान्यता देणे। मग याचा अपोजिट काय होईल तर तो होईल फॉरबीड, म्हणजे प्रतिबंध करणे किंवा मना करणे, ठीक आहे, किंवा त्याला नकारणे अशा प्रकारचं। त्यानंतर आहे अलाय। अलाय म्हणजे सहकारी, आपल्या सोबतचा। आणि विरुद्धार्थी काय होईल, तो होईल अपोनंट, म्हणजे विरोधी, विरोधी किंवा विरोधक सोपा, ठीक आहे। एमिएबल, एमिएबल म्हणजे स्नेहपूर्ण, हसत खेळत काम करणे, त्याला आपण एमिएबल असं म्हणतो, ठीक आहे, स्नेहपूर्ण, एकदम आनंदात, ठीक आहे। आणि अपोजिट काय आहे, अनफ्रेंडली। अनफ्रेंडली म्हणजे शत्रू सारखा किंवा रागात असणे किंवा अनओळखी सुद्धा आपण याला अनफ्रेंडली असं म्हणू शकतो, ठीक आहे। डिफाइंड म्हणजे उद्धट वागणे। डिफाइंड म्हणजे काय, उद्धट वागणे। अपोजिट काय होईल तर ओबेडियंट। ओबेडियंट म्हणजे काय, आज्ञाधारी, सांगेल तेवढंच काम तो करतो, त्याला आपण ओबेडियंट असं म्हणतो। अनार्ची म्हणजे गोंधळ करणारा, गोंधळ। आणि अपोजिट होईल डिसिप्लिन, म्हणजे काटेकोरपणा किंवा त्याला आपण म्हणू त्याची शिस्त, इथं आपण लिहू शकतो शिस्त। त्यानंतर अँसेस्टर म्हणजे पूर्वज। अँसेस्टर म्हणजे काय, पूर्वज। अपोजिट होईल डिसेंडंट, म्हणजे वारस। एन्शियंट म्हणजे प्राचीन किंवा पुरातन, ठीक आहे, असं आपण त्याला म्हणतो एन्शियंट। आणि अपोजिट काय होईल तर अपोजिट होईल मॉडर्न, आधुनिक, ठीक आहे। अँटीपॅथी म्हणजे काय, निर्दयी। अँटीपॅथी म्हणजे काय, निर्दयी। आणि अपोजिट होईल सिम्पॅथी। अपोजिट काय होईल इथं, सिम्पॅथी म्हणजे सहानुभूती असणे। त्यानंतर बघा अपियर। अपियर म्हणजे दिसणे। अपोजिट होईल डिसअपियर, म्हणजे अदृश्य होणे, गायब होणे। अप्रिशिएट, दात देणे। अप्रिशिएट म्हणजे काय, दात देणे। इथं थोडी स्पेलिंग इथं मिस्टेक झालेली आहे, इथं पी पाहिजे, ठीक आहे। अप्रिशिएट म्हणजे दात देणे, म्हणजे एखाद्याला वाहवा करणे। एखादा मॅच जर जिंकला, खूप चांगला खेळत असेल तर त्याला आपण अप्रिशिएट करतो, म्हणजे वाहवा करतो त्याची, त्याला दाद देतो। अपोजिट आहे डिप्रिशिएट, म्हणजे निंदा करणे। अप्रूव म्हणजे स्वीकारणे। डिसअप्रूव म्हणजे नाकारणे। अर्डुअस म्हणजे कष्ट साध्य, म्हणजे एखादी गोष्ट कष्टाने साध्य होते, म्हणजे खूप अभ्यास केल्यानेच आपण पर्सेंटेज घेऊ शकतो, हे झालं अर्डुअस, ठीक आहे। आणि एखादी गोष्ट सहज आपल्याला मिळवता येते, त्याला आपण कॅज्युअल असं म्हणतो, सहज साध्य करता येते। त्यानंतर अरोगंट म्हणजे उद्धट वागणे, भांडखोर व्यक्ती, त्याला आपण असं म्हणतो। आणि याचा विरुद्धार्थ तो म्हणजे हंबल, म्हणजे नम्र। असेंडिंग म्हणजे चढता क्रम, म्हणजे चढता क्रम। डिसेंडिंग म्हणजे उतरता। डिसेंडिंग म्हणजे काय, उतरता। ऍस्पिरेशन म्हणजे प्रेरणा। ऍस्पिरेशन म्हणजे काय, प्रेरणा। एमलेस म्हणजे निरुत्साही, त्याच्यामध्ये कुठलाही उत्साह नाही, नेहमी नाराज असणारा व्यक्ती। असेंड म्हणजे मान्यता देणे। असेंड म्हणजे मान्यता देणे। आणि डिसेंड म्हणजे असहमती।
एस्ट्यूट म्हणजे चतुर, एस्ट्यूट म्हणजे काय चतुर, आणि डल म्हणजे मूर्ख, अटेंटिव्ह म्हणजे सावध, अटेंटिव्ह म्हणजे काय सावध, आणि विरुद्धार्थी काय तर तो आहे इन अटेंटिव्ह, इन अटेंटिव्ह म्हणजे बेसावध। तर बघा मित्रांनो हे शब्द आपण बघितलेले आहे, पुन्हा उद्या टेस्ट होणार, 5 प्रश्न मी तुम्हाला विचारणार आणि त्यापैकी किती बरोबर येणार हे तुम्हाला सांगायचं आहे। हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राइब करा आणि या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका। सगळ्या मित्रांना तुमच्या शेअर करा, टेस्ट करा, तुमच्या मित्रांना किती ते प्रश्न बरोबर आलेत हे पण आपल्याला समजेल, है कि नाही। अशा प्रकारे तुम्ही काय करू शकता, खेळता खेळता शिकू शकता। तर मित्रांनो हे एकमेव मराठी मध्ये चॅनल आहे जे तुम्हाला सर्व शैक्षणिक व्हिडिओ पुरवत असतं, त्यामुळे आताच आमच्या चॅनलला सबस्क्राइब करा आणि या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका। तुमच्या सगळ्या मित्रांपर्यंत तो व्हिडिओ पटकन पोहोचवा। मित्रांनो हे आमचं एकमेव चॅनल आहे जे तुम्हाला सर्व शैक्षणिक व्हिडिओ पुरवतं आणि आमच्याकडे सुद्धा इन्कमचा हा एकमेव सोर्स आहे, ठीक आहे। त्याच्यामुळे आमच्या चॅनलला तुम्हाला सपोर्ट करणं गरजेचं आहे, कारण हे एकमेव सोर्स आहे, अन्यथा मी काहीही करू शकणार नाही।